नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मिस्टर प्रोफेसर या यूट्यूब चॅनल मी स्वागत करतो. दिस इज अवर व्हिडिओ नंबर 22 and we are discussing the previous year questions from the chapter oscillations. Clear? The first one is from the Maharashtra CET 2023 and the second one is from the 2021. बघा आता पहिला क्वेश्चनकडे आपण डायरेक्टली बोलूया. बघा त्यांनी काय दिलेलं आहे आणि त्यांना काय फाइंड आउट करून घ्यायचं आहे आपल्याकडनं. या सगळ्या गोष्टी जर क्लिअर झाल्या तर आन्सर किंवा सोल्युशन फाइंड आउट करणं खूप काही मोठी अडचण आहे. ए पार्टिकल एक्झिक्युट्स सिस्टम काही हरकत नाही विथ ॲम्प्लिट्यूड 4 सेंटीमीटर काही हरकत नाही. द मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी अँड द ॲक्सेलरेशन इज इक्वल व्हेन इट इज ॲट 3 सेंटीमीटर फ्रॉम द मेन पोझिशन. दे आर आस्किंग टू फाइंड द टाइम पिरियड इज a particle which is executing as such. Okay, this is mean position, this is positive extreme point, this is negative extreme. They have given a particle executing as such with an amplitude of 4 centimeter. It means that the maximum distance from the mean position, they have given amplitude how many 4 centimeter, and they have again given the one condition. Okay, from the mean position, if the particles come to this point, it means at x equals to 3 centimeter. Okay, velocity and acceleration is equal at x equals to 3 centimeter. This is the condition, and they are asking to find the time period. T equals to 2 pi upon omega. Okay, चला काय हरकत नाही, टाइम पिरियड फाइंड आउट करायचं काही हरकत नाही. 2 पाय काय झालं, कॉन्स्टंट. म्हणजे जर तुम्हाला त्या पार्टिकलचा जर टाइम पिरियड फाइंड आउट करायचा असेल तर तुम्हाला काय फाइंड आउट करायला लागेल, अँग्युलर फ्रिक्वेन्सी. ओके, आणि त्यांनी हे कंडिशन्स दिले. चला काय हरकत नाही. व्ही म्हणजे काय, वेलॉसिटी. वेलॉसिटीचा फॉर्म्युला काय, ओमेगा स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. ॲक्सेलरेशन ओमेगा स्क्वेअर एक्स. बघा ओमेगा फाइंड आउट करू शकता तुम्ही, काही मोठी अडचण नाही. ओके, बघा 1 ओमेगा गेट कॅन्सल. व्हॉट रिमेन्स, स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर डिवाइडेड बाय एक्स इक्वल्स टू ओमेगा. बरोबर आहे का रे. 1 ओमेगा गेट कॅन्सल. बरोबर आहे, काही हरकत नाही, काही हरकत नाही. बघा इज ॲम्प्लिट्यूड. व्हॉट इज द ॲम्प्लिट्यूड व्हॅल्यू, 4चा स्क्वेअर 16 मायनस एक्स म्हणजे काय, डिस्टन्स. 3चा स्क्वेअर 9 स्क्वेअर रूट ऑफ एक्स म्हणजे काय, डिस्टन्स किती, 3 इक्वल्स टू ओमेगा. ओके, 16 मायनस 9 रूट 7 डिवायडेड बाय 3 इक्वल्स टू ओमेगा रेडियन पर सेकंड. जो काय आपण अँग्युलर फ्रिक्वेन्सी फाइंड आउट करतो ते कशात, रेडियन पर सेकंड. हे ओमेगाची व्हॅल्यू इथे पुट करा. देअरफॉर टाइम पिरियड बिकम्स टी इक्वल्स टू 2 पाय अपॉन ओमेगा रूट 7 डिवायडेड बाय 3. हा 3 वर गेला, 3 2 6. देअरफॉर 6 पाय डिवायडेड बाय रूट 7. दिस इज टाइम पिरियड अँड टाइम पिरियड शुड बी इन द सेकंड. 6 पाय डिवायडेड बाय रूट 7. Therefore, the option number first one is there, and the question is from the Maharashtra CET 2023. अतिशय सिंपल. पार्टिकल आहे, एक्झिक्यूट करत आहे SHM, ॲम्प्लिट्यूड 4 सेंटीमीटर आहे. जेव्हा तो पार्टिकल 3 सेंटीमीटरवर पोहोचतो तेव्हा त्या पार्टिकलची वेलॉसिटी आणि ॲक्सेलरेशन काय राहते, सेम राहते. ओके, अँड दे आर आस्किंग टू फाइंड या पार्टिकलचा आपल्याला टाइम पिरियड फाइंड आउट. मग टाइम पिरियडचा फॉर्म्युला बघून मला एक गोष्ट लक्षात आली किंवा तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली की आपल्याला काय फाइंड आउट करतो, ओमेगा. मग हा ओमेगा फाइंड आउट करण्यासाठी त्यांनी दिलेल्या कंडिशनचा मी वापर केला. वेलॉसिटीची व्हॅल्यू टाकली, ॲक्सेलरेशनची. मग इथं मला सरळ लक्षात आलं की 1 ओमेगा कॅन्सल झाला, 1 ओमेगा माझ्याकडे शिल्लक राहतो, त्याच्यामुळे तो एका साईडला ठेवून बाकी सगळ्या गोष्टी शिफ्ट केल्यानंतर मग ज्या गोष्टी एका साईडला शिफ्ट झाल्या त्या सगळ्यांचे व्हॅल्यूज माझ्याकडे अवेलेबल आहे, घेतल्या आणि पुट्स केल्या. क्लिअर. ओके, सोपा होता, म्हणजे याच्यात काही मोठी अडचण नाही. बघा पॉज करून नोट डाऊन करा. आपण सेकंड क्वेश्चनकडे वळूया. ओके, अशा पद्धतीने तुम्ही पहिला क्वेश्चन आपण इझिली सॉल्व्ह करू शकतो. इझिली, काही हरकत नाही. न्यूमेरिकल नंबर सेकंड. चला. ए पार्टिकल अगेन परफॉर्मिंग SHM ऑफ एन ॲम्प्लिट्यूड 0.1 मीटर has a displacement 0.02 meter and the acceleration 0.5 meter per second square. The maximum velocity of the particle in meter per second is. बघा कोणत्याच ऑप्शनमध्ये तुम्हाला युनिट नाही दिला, कारण की त्यांनी म्हटलं की वी हॅव टू फाइंड द मॅक्सिमम वेलॉसिटी इन मीटर पर सेकंड, म्हणजे एस युनिटमध्ये. बघा जेव्हा पार्टिकल SHM एक्झिक्यूट करतो, ओके, त्या पार्टिकलची मॅक्सिमम वेलॉसिटी कुठे राहते रे, मेन पोझिशनवर, म्हणजे x इक्वल्स टू 0 वर.
जेव्हा जेव्हा एखादा पार्टिकल SHM परफॉर्म करतो तर त्या पार्टिकलची मॅक्सिमम वेलॉसिटी कुठे राहते रे, मेन पोझिशनवर. काही हरकत नाही. व्ही मॅक्स इक्वल्स टू ओमेगा स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. मेन पोझिशनवर आहे म्हणून ही टर्म झाली 0. त्याच्यामुळे व्ही मॅक्सचा जो काही फॉर्म्युला झाला तो किती झाला, ओमेगा स्क्वेअर रूट अँड स्क्वेअर गेट कॅन्सल ओमेगा. म्हणजे मला जर पार्टिकलची मॅक्सिमम वेलॉसिटी फाइंड आउट करायची असेल तर मला दोन गोष्टी फाइंड आउट करावं लागतो, ओमेगा आणि ए. ॲम्प्लिट्यूड दिलेला आहे किती, 0.1. ओके, ओमेगा इंटू 0.1. ठीक आहे, मीटर पर सेकंड. म्हणजे मला ओमेगा फाइंड आउट करावा लागतो. काही हरकत नाही. एक कंडिशन दिली आहे, ॲक्सेलरेशन इक्वल्स टू ओमेगा स्क्वेअर इंटू एक्स. ही कंडिशन का बरं यूज करतो लक्षात घ्या. आपल्याला काय फाइंड आउट करायचं, ओमेगा. ओके, आणि त्यांनी दोन गोष्टी दिल्या आहे मला, एक ॲक्सेलरेशन आणि एक डिस्प्लेसमेंट. बघा, दे हॅव गिवन द डिस्प्लेसमेंट 0.02 अँड ॲक्सेलरेशन 0.5. म्हणून मी हा फॉर्म्युला यूज करतोय. काय फाइंड आउट करण्यासाठी, ओमेगा. का बरं, कारण की वेलॉसिटीच्या फॉर्म्युलामध्ये मला जर ओमेगा भेटला तर मी विदिन 1 सेकंड मॅक्सिमम वेलॉसिटी फाइंड आउट करू शकतो. इथं लक्षात आपण का बरं तो फॉर्म्युला यूज करत आहे लक्षात यायला पाहिजे. चला काय राहते, ॲक्सेलरेशन दे हॅव गिवन 0.5 इक्वल्स टू ओमेगा स्क्वेअर. डिस्प्लेसमेंट दे हॅव गिवन 0.02. बघा, therefore 0.5ला 0.5 डिवायडेड बाय 0.02 इक्वल्स टू ओमेगा स्क्वेअर. बघा, 0.5ला 5 इंटू 10 पॉवर -1 लिहितो आणि याला कसं लिहू शकतो, 2 इंटू 10 पॉवर -2 इक्वल्स टू ओमेगा स्क्वेअर. हा वर गेला, therefore 5 इंटू 10 पॉवर -1 प्लस 2 डिवायडेड बाय 2 इक्वल्स टू ओमेगा स्क्वेअर. बघा, -1 प्लस 2 एक शिल्लक राहिला म्हणजे 10. 5 गुणिले 10 झालं 50, 50 भागिले 2 झालं 25 ओमेगा स्क्वेअर. आपल्याला पाहिजे ओमेगा, therefore टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ 25 ओमेगा बिकम्स 5 रेडियन पर सेकंड. ओमेगाची व्हॅल्यू आली 5. therefore व्ही मॅक्स बिकम्स ओमेगा इक्वल्स टू 5. याला लिहू शकतो 1 इंटू 10 पॉवर -1 मीटर पर सेकंड. therefore 5 इंटू 10 पॉवर -1 मीटर पर सेकंड. आपल्याला डेसिमलमध्ये पाहिजे, therefore 0.5 मीटर पर सेकंड. दिस बिकम्स द मॅक्सिमम वेलॉसिटी ऑफ द पार्टिकल ॲट मेन पोझिशन. 0.5 is there. Okay, this is the way that you can get the solution. अशा पद्धतीने तुम्हाला आन्सर मिळू शकतो. ह्याच्या लक्षात, ही कंडिशन लक्षात आलं, पार्टिकल परफॉर्म करता SHM. मेन पोझिशनला त्याची वेलॉसिटी कशी राहते, मॅक्सिमम. चला फॉर्म्युला उतरला. फॉर्म्युलामध्ये ॲम्प्लिट्यूड दिलेला आहे, काही हरकत नाही. फाइंड आउट काय करायचं, ओमेगा. मग त्याने ॲक्सेलरेशन आणि डिस्प्लेसमेंट याच्यासाठी दिलं कारण की हा फॉर्म्युला यूज करून आपल्याला काय फाइंड आउट करायचा, ओमेगा. व्हॅल्यूज पुट केला. मग हे सगळे सिम्पल कॅल्क्युलेशन्स आहे. इथं लक्षात, ओमेगा स्क्वेअर स्क्वेअर रूट ऑफ, जर इथे जर मी डायरेक्ट स्क्वेअर रूट केलं असतं तर मला किचकट झालं असतं. ओके, त्याच्यामुळे मी काय केलं, पॉईंटला शिफ्ट केलं 10 पॉवरमध्ये. पॉईंटला शिफ्ट केल्यानंतर ओमेगा मिळाला 5, ती व्हॅल्यू इथं पुट केली. ओके, सो अशा पद्धतीने तुम्ही सोल्युशन तिथं मिळवू शकता. हे जर लक्षात, अशा पद्धतीने तुम्हाला करावं लागणार. प्रत्येक क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी मेहनत लागतंच. आपला उपक्रम आवडत चालला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो थँक्यू फॉर वॉचिंग. सी इन द नेक्स्ट व्हिडिओ.